मी एवढा नट्टाबट्टा करून चालले कुठे, तर त्याचं कारणसुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतेच. पण त्याआधी इथे आल्यानंतर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की सगळीकडे किती मेस झालेलं होतं. नित्यनियम सगळे आटपून छान इथे देवपूजा केली आणि इथून मला ऊर्जा मिळण्याचं हे स्थान आहे माझ्यासाठी. आणि साक्षात भगवती इथे विराजमान आहे. आणि बाजूलाच असलेली स्वामींची ही दिव्य मूर्ती बाजूला असून मला म्हणते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर आणखी आयुष्यामध्ये पाहिजे काय. तर छान मस्त देवपूजा आजची झाली. आणि काल मी दाखवलं होतं की गॅलरी एवढी खराब झाली होती, सगळे त्याच्यामधले जे झाडं आहेत ते सुकले होते. तर सगळ्यात आधी आल्याबरोबर झाडांना पाणी घातलं होतं. आणि इथे बघू शकता इतके छान छान पक्षी भरपूर प्रमाणात इथे आहेत आणि छान मस्त विहार करत होते ते या शुभ्र अशा आकाशामध्ये. आणि खरंच किती छान वाटतं ना, यांचं जीवन स्वच्छंद जीवन आहे. जेव्हा वाटलं तेव्हा तिथे कुठेही जाऊ शकतात. तर इकडे माझं त्यांना बघणंही चालू होतं आणि सोबतच कामही चालू होतं. आणि सगळी माझी गॅलरी क्लीन झाल्यानंतर, झाडांना पाणी घातल्यानंतर झाडं इतके टवटवीत झाले होते ना माझे. आणि या ठिकाणी हे आहे काटेरी टकलू झाड, जे मी तुम्हाला काल दाखवलं होतं. त्याची मी पानं काढून टाकले आणि शूट करता करता याच्यामध्ये मी कांद्याची पानंही टाकून दिली. असो, ते काढावं लागतील मला. आणि आता जात कुठे आहोत, तर असं म्हणतात ना की लग्नाचा लाडू ज्याने खाल्ला तोही पस्तावतो आणि ज्याने नाही खाल्ला तो सुद्धा पस्तावतो. तर असं आम्ही लाडू खाल्लेला आहे हा. तर आज आहे आमच्या लग्नाची मॅरेज ॲनिव्हर्सरी, लग्नाचा वाढदिवस आहे. तर छानपैकी आज मस्त हा दिवस आमच्यासाठी होता. तर छान नट्टाबट्टा करून इथेच आलो होतो जेवायला, साजरा करायला. काही आयुष्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्या की फार आपल्या चिरकाल अशा त्या आठवणीमध्ये राहतात. आणि असतात ना असे काही स्पेशल आपल्या आयुष्यामधले दिवस, तर ते दिवससुद्धा आपले छान आठवणीमध्ये राहिले पाहिजे. यासाठी आपण आपल्याला थोडी प्रमाणात का होईना एक छोटीशी ट्रीट द्यायला पाहिजे. तर पोटामध्ये तर छानपैकी मस्त आता इंधन भरलेलं आहे आम्ही. तर आता गाडीचं इंधनसुद्धा आम्हाला भरायचं आहे. तर त्यामुळे आलो पेट्रोल पंपावरती, गाडीमध्ये पेट्रोल टाकून घेतलं. आणि तोपर्यंत माझा इथे छान गाण्याचा प्रवास चालू होता. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ